आला श्रावण श्रावण, दारी हिरवाईचं तोरण। व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया। विद्यार्थिनींची शैक्षणिक गैरसोय टाळून त्यांना सुलभ प्रवास करता यावा या उद्देशाने सुकळवाड येथील जयवंती बाबू फाउंडेशन संचलित MITM इंजिनिअरिंग कॉलेजच्या वतीने मालवण नंतर आता कुडाळ तालुक्यातूनही थेट बस सेवा सुरू करण्यात आली आहे। या बस सेवेचा शुभारंभ शुक्रवारी संस्थेचे उपाध्यक्ष विनोद कदम यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आला। ओरोस रेल्वे स्टेशन नजीक असलेल्या सुकळवाड येथील MITM इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जिल्ह्यातील विद्यार्थी मोठ्या संख्येने शिक्षण घेतात। या ठिकाणी विद्यार्थ्यांना शासनाच्या निकषाप्रमाणे शैक्षणिक शुल्कात सवलत दिली जात असून विद्यार्थिनींना मोफत शिक्षण दिले जाते। इथं शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थिनींना एसटी प्रवासात होणारी अडचण लक्षात घेऊन कॉलेजच्या वतीने काही दिवसांपूर्वी मालवण ते कॉलेज पर्यंत बस सेवा सुरू करण्यात आली होती। त्यानंतर कुडाळ तालुक्यातूनही बस सेवा सुरू करण्यात आली आहे। या बस सेवेचा शुभारंभ शुक्रवारी संस्थेचे उपाध्यक्ष विनोद कदम यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला। यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक सावंत, बाबा कुमठेकर, मोहन कुबल, देवेंद्र धोण, निखिल तेंडुलकर, निलेश वेंगुर्लेकर, भाग्यलक्ष्मी नाईक, भिकाजी जाधव उपस्थित होते। जिल्ह्यातील अन्य भागातून देखील विद्यार्थ्यांसाठी आवश्यकता भासल्यास अशा प्रकारे बस सेवा सुरू करणार असल्याची माहिती संस्थेचे उपाध्यक्ष विनोद कदम यांनी दिली आहे। साधारणतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ ते ओरोस ही बस सेवा चालू करण्यामागचा एक आमचा शुद्ध हेतू असा आहे की या कुडाळ तालुक्यातील दुर्गम भागातील विशेषतः विद्यार्थिनी ज्या आहेत, मुली ज्या आहेत, त्यांना शैक्षणिक क्षेत्रात प्राधान्य देऊन आज इंजिनिअरिंग क्षेत्रात कोकणातील मुलींचा जास्तीत जास्त प्रभाव वाढावा या संकल्पनेतून मुलं आणि मुली दुर्गम भागातून कुडाळ या बसस्थानकाच्या बाजूला गोळा होऊन जर आम्ही ती व्यवस्थित प्राधान्य देऊन त्यांना सेवा उपलब्ध करून दिल्यास आज जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होणार आहे। की भविष्याच्या दृष्टीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील गावागावातून शैक्षणिक क्षेत्राची प्रगती व्हावी या उद्देशाने आम्ही हे कार्य चालू केले आहे। गेल्याच महिन्यात साधारणतः जून महिन्यात मालवण ते ओरोस इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत बस सेवा सुरू झालेली आहे। भविष्यात जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत शैक्षणिक क्षेत्रातल्या त्यांच्यावर सखोल दृष्टीने अभ्यास करून त्यांना चांगल्याच शैक्षणिक सुविधा द्याव्या ह्या उद्देशाने जयवंती बाबू फाउंडेशन MITM इंजिनिअरिंग कॉलेज भविष्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्या प्रगतीतून आपल्या जिल्ह्याचा, देशाचा, राष्ट्राचा विकास करावा हा त्याच्या मागचा आमचा उद्देश राहील। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।